तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। वाघ असं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि जागा असं कोणी नाद नाही केला पाहिजे। जय शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्याच्या यूट्यूब चॅनल तेच आहे प्रणव क्रिएशन। एक इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत आजचा व्हिडिओ आपला नेमप्रमाणे एकदम फुल राडा कडक टाईप विषय हार्ड व्हिडिओ एडिटिंग झालेला आहे। आजचा व्हिडिओ आपला खतरनाक ॲटिट्यूड स्टेट सेटिंग इन अलाइट मोशनचा असणार आहे। तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला असेल, तशा प्रकारे आपण आजचा सेकेबेट विषय हार्ड एकदम व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा आला तो कमेंट कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक क्रिएटिव्ह व्हिडिओ बघायला मिळणार व शिकायला मिळणार। त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीमध्ये व सोप्या मराठी भाषेमध्ये। त्यासाठी जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरती सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि त्यासोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही आपल्या काय करायचं, वेबसाईटवर जाऊन सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। आणि त्यासोबत तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर आपण प्रत्येक मटेरियलची शेकेबेटची अलाइट मोशन ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तिथून तुम्हाला काय लिंकवरती क्लिक करून तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे। आणि त्यासोबत तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण की आपण टेलिग्राम चॅनल डेली मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत असतो। आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करू शकता। आणि त्याचसोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही अडचणी येत असेल अपडेट करण्यास, त्यामुळे आपल्या इन्स्टा आयडी नक्की फॉलो करा, कारण की आपण इन्स्टावरती आपण एडिटिंग बाबतीत सर्व अपडेट्स वेळोवेळी कळत असतो। त्यामुळे इन्स्टा आयडीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इन्स्टा आयडी नक्की फॉलो करू शकता। चला आपण जरा घालवता आजच्या एडिटिंगला सुरुवात करूया। पण त्याचसोबत आपल्याला ॲक्च्युअली अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे। तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप नसेल तर काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला लिंकवरती क्लिक करून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे। 3.71चे व्हर्जन आहे, ते व्हर्जन तुम्हाला एक्समेल लिंकला सपोर्ट करेल, त्यामुळे तिथून तुम्हाला ते अलाइट मोशन ॲप डाउनलोड करावं लागणार आहे। आणि त्याचसोबत तुम्हाला इथे एक्समेल लिंक इम्पोर्ट करण्यास अडचणी येत आहेत, त्यामुळे काय करायचं, तुम्हाला वेबसाईटची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता। मी आर्टिकलमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे कशा प्रकारे तुम्हाला एक्समेल लिंक कशी इम्पोर्ट करायची। आणि त्यासोबत तुम्हाला काय आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे। ड्राईव्हच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला काही असा डाउनलोडचा इंटरफेस ओपन होईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे। डाउनलोड केल्यानंतर काय करायचं, तुमच्या डाउनलोड फोल्डर ओपन करायचे आहे। डाउनलोड फोल्डर ओपन केल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला प्रेस करून द्यायचं आहे, टॅप केल्यानंतर तुम्हाला इथे सेंडचं किंवा शेअरचं ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जर का 3.71चे व्हर्जन डाउनलोड केले असेल तर तुम्हाला तिथे अलाइट मोशन ॲपचे ऑप्शन मिळून जाईल। आणि त्या लिंकवरती तुम्हाला काय यायचं आहे, अलाइट मोशन ॲपच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला ऑटोमॅटिक तिथे प्रोजेक्ट इम्पोर्ट झालेला दिसून मिळेल। त्यासोबत काय यायचं, तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करायचे आहे। ओपन केल्यानंतर मला काही अशा प्रकारे इंटरफेस दिसला जाईल। त्यानंतर काय यायचं, तुम्हाला तिथे बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इथे 1 नंबरला तुम्हाला इथे इम्पोर्ट झालेली दिसून जाईल। त्यासोबत काय आहे, तुम्हाला इथे डायलॉग सॉन्ग ऐकून घ्यायचे आहे। त्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज व्हिडिओचे ऑप्शन ठेवून व्ह्यू ऑल करायचं आहे। व्ह्यू ऑल केल्यानंतर तुमची जी मटेरियल फाईल असणार आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। ओपन केल्यानंतर मला जो ओव्हरली इफेक्ट दिला आहे फायर ओव्हरली, तो तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर काय यायचं, सिम्पली मला इथे मूड रासाच्या तिसऱ्या ऑप्शन द्यायचा आहे आणि इथे लेअर केचून झूम करून ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे दुसऱ्या बिट मार्क लिहायचा आहे। इथे तुम्हाला कट देऊन टाकायचं। कट दिल्यानंतर काय मित्रांनो, तुम्हाला स्टार्टिंग लिहायचं आहे आणि ते डायलॉग सॉन्ग ऐकून प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज व्हिडिओच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर व्ह्यू ऑल करायचा आहे आणि मटेरियल फाईल ओपन करून तुम्हाला जो सीएचा टॅटू PNG आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। मूड ट्रान्सफरच्या तिसरा ऑप्शन द्यायचा आणि तुम्हाला इथे लेअर केचून झूम करायचं आहे। झूम केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि बिल्डिंग ऑप्शनवरती जायचं आहे आणि लाईटांच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर काय आहे, लाईटांच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि ॲरोवरती क्लिक केल्यानंतर काय आहे, तुम्हाला इथे दुसऱ्या बिट मार्क लिहायचं आहे। दुसऱ्या बिट मार्कच्या लास्टला आल्यानंतर इथे 6.1ला तुम्हाला इथे या बटनवरती क्लिक करून लेअर मागे डायरेक्ट खेचून घ्यायची आहे। खेचल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला डायलॉग सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे। डायलॉग सॉन्ग ऐकल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इमेज व्हिडिओच्या ऑप्शन द्यायचं आणि व्ह्यू ऑल करायचं आहे। व्ह्यू ऑल केल्यानंतर तुम्हाला जी मटेरियल फाईल दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। ओपन केल्यानंतर तुमचा जो स्टार्टिंगचा PNG असणार आहे तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर काय आहे, मूड रासाच्या तुम्हाला पहिल्या ऑप्शन द्यायचं आणि पहिल्या ऑप्शनचे गेल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथे खाली PNG सेट करून घ्यायचा आहे। इथे सेट केल्यानंतर काय आहे, तिसरं ऑप्शन द्यायचं आहे आणि ते लेअर केचून झूम करून घ्यायचं आहे।
ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला यायचं आहे पुढच्या बिटमार्कला येऊन जायचं आहे. बिटमार्कच्या 1 सेकंद आधी आल्यानंतर इथे लेअरवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला लेअर डायरेक्ट खेचून घ्यायचे आहे. लेअर खेचल्यानंतर काय यायचं आहे सिम्पली तुम्हाला पुढच्या बिटच्या 1 सेकंद आधी यायचं आहे आणि त्या प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इमेजच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि व्ह्यू ऑल करून घ्यायचं आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर मटेरियल फाईल ओपन करायची आहे आणि तुम्हाला जो PNG आहे पुढचा तो ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली ते ॲड केल्यानंतर मूड ट्रान्सफरच्या पहिला ऑप्शन द्यायचा आहे आणि तुम्हाला इथे PNG खाली ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. मूड ट्रान्सफरच्या तिसरा ऑप्शन आल्यानंतर इथे लेअर घेऊन झूम करून ॲरोवरती क्लिक करायचा आहे आणि परत पुढच्या बिटमार्कच्या 1 सेकंदाला आल्यानंतर इथे लेअर खेचून घ्यायचे आहे आणि तुम्हाला यायचं की इथे बिटमार्कच्या 1 सेकंद आधी यायचं आहे. 1 सेकंद आधी आल्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज ऑडिओच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर व्ह्यू ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आहे. तुम्हाला मटेरियल फाईलमध्ये जो इमेज दिला आहे तो तुम्हाला इथे सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचा आणि इथे ॲड करून घ्यायचा आहे. मूड ट्रान्सफरच्या तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे लेअर खेचून तुम्हाला झूम करून घ्यायचा आहे. झूम केल्यानंतर पहिला ऑप्शन द्यायचा आणि तुम्हाला इथे इमेज इकडे राईट साईडला खेचून घ्यायचा आहे. खेचल्यानंतर काय इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला मागे लेअर खेचून घ्यायची आहे. मागे खेचल्यानंतर काय सध्या तुम्हाला इथे इमेजच्या फर्स्टला यायचं आहे आणि त्या प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इथे इमेजचे ऑप्शन द्यायचं आणि होल्ड करायचं आहे आणि तुमची जी मटेरियल फाईल असणार आहे ती तुम्हाला ओपन करून इथे मी जे लाईट अँड शॉर्ट बॅकग्राऊंड दिलं आहे ते तुम्हाला काय इथे सिम्पली इथे ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर मूड ट्रान्सफरच्या इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट निघून मागे लेअर खेचून घ्यायची आहे. मागे खेचल्यानंतर काय करायचं आता तुम्हाला इथे सिम्पली इथे स्टार्टिंगला यायचं आहे व्हिडिओच्या. इथे स्टार्टिंगला आल्यानंतर काय यायचं तुम्हाला इथे सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे व्ह्यू ऑल करायचं. व्ह्यू ऑल केल्यानंतर मटेरियल फाईल ओपन करून घ्यायची आणि तुम्हाला इथे मी जे इमोजेस दिले आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे असणार आहे. ॲड केल्यानंतर काय आहे तुम्हाला इथे मूड ट्रान्सफरचा तिसरा ऑप्शन द्यायचा आणि इथे तुम्हाला लहान करून घ्यायचे आहे आणि परत पहिला ऑप्शन ते आल्यानंतर इथे मिडला सेट करून घ्यायचे. सेट केल्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला आल्यानंतर मागे डायरेक्ट लेअर खेचून घ्यायचे आहे. मागे खेचल्यानंतर काय तुम्हाला इथे दुसरी बिटमार्क मिळून जाईल लास्ट सेकंड. तिथे आल्यानंतर तुम्हाला इथे बीट सॉन्ग ऐकायला मिळून जाईल. इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इमेज ऑडिओचा ऑप्शन द्यायचा आहे आणि व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आणि मटेरियल फाईल ओपन केल्यानंतर तुम्हाला जो ओव्हरली लाईट इफेक्ट दिलेला आहे अजून तो तुम्हाला इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे आणि काय करायचं इथे ॲरोवरती क्लिक करायचं आणि बिल्डिंगचे ऑप्शन द्यायचं आहे आणि लाईटनच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर इथे लाईटनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला तुम्ही इथे बघू शकता लेअर आलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे सिम्पली इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इमेजचे ऑप्शन द्यायचं आणि व्ह्यू ऑल करायचं आहे. व्ह्यू ऑल केल्यानंतर तुम्हाला जी मटेरियल फाईलमध्ये मी बॉर्डर दिलेली असणार आहे ती बॉर्डर तुम्हाला काय इथे ॲड करून घ्यायची असणार आहे. इथे ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओच्या लास्ट या बटनवरती क्लिक करून लेअर मागे डायरेक्ट खेचून घ्यायची आहे. मागे खेचल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. मग तुम्ही इथे बघू शकता आपला अशा प्रकारे इथे PNG सेट झालेला आहे. नंतर इथे बॅक यायचं आहे आणि तुम्हाला जी शेगबिट XML प्रोजेक्ट दिले आहे ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे असणार आहे. तुम्हाला यायचे इथे PNGच्या लेअरवरती क्लिक करायचं आणि इफेक्ट्स व्हायचं आहे आणि थ्रूवरती क्लिक करून कॉपी करायचं आहे आणि बॅक येऊन द्यायचा आहे. बॅक येऊन तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला सिम्पली इथे ओपन करायचा आणि इथे फर्स्ट PNGच्या लेअरवरती क्लिक करायचा आहे. इफेक्ट्सचं गेल्यानंतर इथे पेस्ट करून घ्यायचं आहे सिम्पली. परत काय करायचं आहे पुढच्या PNGच्या लेअरवरती यायचं आणि इफेक्ट्स जाऊन थ्रूवरती क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे. परत तिथे काय यायचं बॅक यायचं आहे आणि तुम्हाला ती शेगबिटची लिंक ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर इमेजच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टच्या ऑप्शन देऊन इथे थ्रूवरती क्लिक करून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय आहे तुम्ही जो प्रोजेक्ट क्रिएट केला आहे तो तुम्हाला बॅक येऊन ओपन करायचा आहे आणि तुम्ही जो इमेज ॲड केलेला आहे तुम्हाला काय आहे ते सिम्पली इथे इफेक्ट्स व्हायचं आहे आणि थ्रूवरती क्लिक करून इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे पेस्ट केल्यानंतर मी इथे बघू शकता तुम्हाला काय अशा प्रकारे इथे इफेक्ट त्यानंतर काय करायचं इथे 2 लेअर तुम्हाला इथे जास्त एक्स्ट्रा आलेले असणार आहेत ते पार्ट तुम्हाला इथे काय यायचं ते कट करून टाकायचं आहे. पण तुम्ही इथे बघू शकता आपला अशा प्रकारे काही व्हिडिओ एडिटिंग झालेला आहे. त्यानंतर काय इथे सेव्हच्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. म्हणून एक्सपोर्टिंगवाला 1 मिनिट लागेल तर वेट करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल फर्स्ट टाइम आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ जय शिवराय.